नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दीप्तिशा रेसिपीमध्ये मी दीप्ती तुमचे स्वागत करत आहे. वेगळ्या पद्धतीने कट केल्यानंतर कसे लेयर्स येतील आणि खारीसारखे कुरकुरीत करंजी लेयर्सवाली कशी बनेल हे मी तुम्हाला इथे दाखवेन. त्याचप्रमाणे करंजी म्हटलं की सगळ्यांच्याच जिभेला पाणी सुटते, पण कधी-कधी वयस्कर माणसं किंवा डायबिटीस माणसांना ह्यांना आपण मनामध्ये पण आणून पण त्यांना आपण करंजी जास्त देऊ शकत नाही किंवा ते जास्त खाऊ शकत नाही. मग त्यासाठी आपण काय हे पण तुम्हाला मी ह्या करंज्या करताच सांगणार आहे आणि तशा करून दाखवणार, जेणेकरून आपल्या घरातले सर्वच लोकं आवडीने ह्या सणाचा आनंद घेतील. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला खूप सारा टिप्स ह्यामध्ये मिळतील. करण्यासाठी आपण सुकं खोबरं किसून कढईमध्ये असं स्लो गॅसवर गरम करून घेतलं, जेणेकरून आपली करंजी खवट होणार नाही जास्त दिवस टिकली तरी. मनुका, काजू, बदाम, चारोळी, 2 चमचे तीळ आणि 2 चमचे खसखस. कढई ठेवून 2 चमचे तूप घालून समप्रमाणात खोबरा एवढाच रवा घ्यायचा, पण स्लो गॅसवर त्याला फिरवून घ्यायचं. जास्त गॅस फास्ट नाही करायचा, कारण आपल्याला कलर त्याचा बदलायचा नाही. जरासा रवा फुलल्यानंतर त्यामध्ये आपण कट केलेले सर्व ड्रायफ्रूट घालायचे. 5 मिनिटानंतर ते पण आपण त्या खोबऱ्यामध्ये मिक्स करायचं. साखर मिक्सरला लावून त्याची पिठी साखर बनवून घ्यायची, नाहीतर पिठी साखर रेडीमेड पण मिळते. खसखस आणि सफेद तीळ हे पण आपण जरा गरम करून त्या खोबऱ्यामध्ये घातलं आणि हे सगळं सारण आहे ना पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला ती पिठी साखर ह्यामध्ये टाकायची. साखर घालायच्या आधी आपण अर्धं सारण बाजूला काढून ठेवायचं, जेणेकरून आपण त्याचे वेगळ्या करंज्या करू शकतो. नंतर उरलेल्या सारणामध्ये आपल्या चवीनुसार पिठी साखर घालायची टेस्ट करून. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ह्यामध्ये 1 चिमूट मीठ घालायचं. म्हणजे मीठ घातल्यानंतर त्याला त्या करंजीला अजून चांगली चव येते, पण ते जास्त नाही, फक्त चिमूटभर घालायचं चव येण्यापुरतं. ह्यामध्ये 2 चमचा वेलची पूड घालायची. जेव्हा आपण करंजी करणार त्यावेळेला ती वेलची पूड घालायची, म्हणजे मस्त सुगंध येतो. आता आपण जे अर्धं सारण काढून ठेवलं आहे त्याच्यासाठी आपण काय करायचं, तर त्याच्यासाठी आपल्याकडे गुळाची पावडर मिळते. ती पावडर आपण मिक्सरला परत लावून घ्यायची आणि त्या सारणामध्ये वेलची पूड घालून ती गुळाची पावडर पण घालायची आणि हे सारण ह्या सारणाच्या आपण वेगळ्या करंज्या करायच्या आणि ह्या आपण वयस्कर माणसांना किंवा डायबिटीस लोकच्या माणसांना द्यायचं, म्हणजे आपल्यासारखे ते पण त्या करंजीचा आनंद घेऊ शकतात. व्हायरल कव्हरसाठी आपल्याला 1/2 किलो मैदा घ्यायचा आहे. त्यामध्ये असं हे 2 चमचे तूप घेऊन ते गरम करायचं आणि ते तूप आपण ते वरून घालायचं असं. पाव चमचा मीठ घालायचं आणि मस्तपैकी चमच्याने ढवळून घ्यायचं. ते पटकन आतमध्ये हात नाही घालायचा, नाही तर आपल्याला चटका लागू शकतो. एकदा ते थंड झालं थोडंसं की हाताने चांगलं चोळून घ्यायचं. ते सर्व पिठांना ते तूप लागलं पाहिजे, मग आपली करंजी खूप खुसखुशीत होते. मग पोळीच्या पिठासारखं ते पीठ पूर्ण मळून घ्यायचं, पण ते जरा जाडसरच ठेवायचं. पीठ जरा घट्टच ठेवायचं आहे, कारण आपल्याला 1 तास ते पीठ परत झाकून ठेवायचं आहे. नंतर 2 चमचे तूप घ्यायचं दुसऱ्या एका बाउलमध्ये आणि ते चांगलं असं फेटून घ्यायचं आणि त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचं 2 चमचे आणि ते परत खूप छान फेटून घ्यायचं. हा साठा आपल्याला करंजीच्या कव्हरच्या वर लावायचा आहे, त्याच्यामुळे त्याला खूप चांगलं पेटलं पाहिजे, मग ते खूप छान त्याला लेयर्स येतात. आता आपण हे जे पीठ ठेवलेलं 1 तासापूर्वी ते काढून परत जरा चांगलं मळून घ्यायचं आणि त्याचे आपल्याला समप्रमाणात गोळे करायचे आहेत. आता ह्या आपल्या करंजीच्या कव्हरसाठी आपल्याला एका रोलसाठी 4 गोळे लागणार आहेत.
ह्या 4 गोळ्याच्या आपण एका साईजच्या पोळ्या करून घेणार आहोत. पण ते अगदी पातळ पण नाही आणि अगदी जाड पण नाही, अशा प्रमाणात त्या असतील. आता एक पोळी घेऊन त्याच्यावर जे आपण कॉर्नफ्लॉवरचं साठा केला आहे तो छानपैकी पसरून घ्यायचा आहे. एक पोळी ला पसरून झाल्यानंतर त्याच्यावर दुसरी पोळी ठेवायची आणि त्याला पण तो साठा लावायचा आणि तो पण मस्तपैकी पसरून घ्यायचा. असं 3 पोळींना लावायचं आणि चौथी पोळी आपण टाकतो त्यावेळेला त्याच्यावर आपण लाटणं फिरून घ्यायचं, म्हणजे आतमध्ये काही बबल्स असतील, हवा असेल ते सगळे निघून जाणार. कुठे घडी असेल तर ते सर्व निघून जाईल आणि त्याच्यानंतर लाटणं फिरून झाल्यानंतर मग त्याच्यावर परत तो उरलेला साठा आपल्याला लावायचा आणि सर्वकडे स्प्रेड करून घ्यायचा आहे. म्हणजे आपण हे बघा अशा प्रकारे लाटणं फिरून घ्यायचं. नंतर आपल्याला त्याचा टाईट रोल बनवायचा आहे. रोल असा हळूहळू टाईट करत करत आपल्याला पुढे आणायचा आहे आणि रोल झाल्यानंतर त्याला हाताने परत अजून जरा फिरवून त्याला मोठं करून घेऊ शकतो, आपण लांब करून घेऊ शकतो. पण त्याला खूप पातळ असं नाही करायचं आहे, कारण इथेच आपल्या करंजीचं वेगळेपण आहे. याच्यानंतर आपण 2 त्याचे पीस करून घ्यायचे आहेत आणि ते 2 पीस केल्यानंतर त्या एका रोलच्या अर्ध्या रोलचा पण आपल्याला परत एक पीस करून घ्यायचा आहे की नाही. ते जरा वेगळी करंजी जी तुम्हाला अशी बघायला मिळाली नसेल आणि त्याच्यामुळे आपल्या करंजीला खूपच छान लेयर्स येतात. हे बघा अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. आता हे जे आपण कट करून घेतले आहेत त्याचे दोनाचे आपले 4 पीस झालेले आहेत. आता हे जे कट केलेली बाजू आहे ना खालच्या साईडला ठेवायची. ही कट केलेली बाजू आहे ना खालच्या साईडला ठेवायची आणि मग त्याचे आपल्याला 1-1 इंचाचे अजून छोटे छोटे पीस करायचे आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्ही एकदम 4 रोल पण कट करू शकतात किंवा तुम्ही एक रोल पण असा घेऊन कट करू शकतात. ते आपल्याला करंजी करताना की ही जी पोझिशन आहे ना आपण कट केलेली जी बाजू खाली ठेवली आहे ते लाटताना पण आपल्याला ही कट केलेली बाजू खालीच ठेवायची आहे आणि ती शेवटपर्यंत तशीच राहणार. म्हणजे आपण जेव्हा भरतो त्यावेळेला पण ती कट केलेली बाजू पण खालीच असणार आहे, म्हणजे पोझिशन त्याची बदलायची नाही आहे. त्याच पोझिशनमध्ये आपल्याला शेवटपर्यंत लाटायचं आहे. हे बघा आता मी तुम्हाला गोळा दाखवते. कट केलेली बाजू खाली अशी ठेवूनच आपण त्याला थोडंसं मैदा लावून आपण लाटून घ्यायचं आणि ही पोझिशन अशीच ठेवायची. म्हणजे आपण जरी खूप सारे एकत्र लाटून घेतले तरी पोझिशन त्याची बदलायची नाही. खाली ठेवताना पण आपण तसंच ठेवायचं आणि घेताना पण परत तसंच घ्यायचं आहे आणि वरच्या साईडनं आपल्याला सारण भरायचं आणि कट केलेली बाजू जी खाली आहे ती करंजीच्या आपल्याला बाहेरच्या साईडला येणार आणि मग आपल्या करंजीला खूप छानपैकी लेयर्स येणार. तेव्हा फक्त हीच एक काळजी घ्यायला पाहिजे की ह्याची पोझिशन तीच राहिली पाहिजे, कट केलेली बाजू खाली. आता मी तुम्हाला गुळाची करंजी पहिली भरून दाखवते. जे आपण गुळाची पावडर घातलेली आहे ह्यामध्ये मिक्सरला लावून ती करंजी आणि पिठी साखरेची करंजी सेमच. बाहेरून तर तुम्हाला ओळखता पण येणार नाही केल्यानंतर की कुठली गुळाची आणि कुठली पिठी साखरेची. चवीला मात्र पिठी साखरेच्या करंजीपेक्षाही ही गुळाची करंजी छान लागते. तर तुम्ही नक्की ह्याप्रमाणे पण एकदा करून बघा. हे बघा आपण सारण भरलं आहे आणि वरून आपण जरा पाणी लावलं आहे. कोण दूध पण लावतात, पण मी तर पाणी लावते. पाणी लावलं तरी काही प्रॉब्लेम नाही होत, खूप छान होते करंजी. आणि ही अशा प्रकारे दाबून घ्यायची. करंजीमध्ये भरपूर सारण भरायचं म्हणजे करंजी पोकळ नाही वाटत. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही साच्यामध्ये पण बनवू शकतात, नाहीतर तुम्ही अशा प्रकारे पण करू शकता. ही आपली झाली गुळाची करंजी. आता आपण करणार आहोत पिठी साखरेची करंजी. ज्याच्यामध्ये आपण पिठी साखर घातली आहे ती करंजी. हे बघा थोडासा कलरमध्ये सारणाचा फरक वाटतो, कारण ते शेवटी सफेद आहे आणि ते ब्राऊन आहे, त्याच्यामुळे त्याला पण असं पाणी लावून साईडला अशा प्रकारे फोल्ड करायचं आणि कट करून घ्यायचं. ही झाली आपली पिठी साखरेची करंजी. आहे की नाही वेगळेपणा.
दिवाळीमध्ये सर्वच पदार्थामध्ये खूप प्रमाणात साखर वापरली जाते. त्याच्यामुळे आपण थोडंसं चेंज म्हणून अशा प्रकारे पण करंज्या सर्वांनी पण खाऊन बघितले तरी चालू शकतात. किंवा वयस्कर माणसांना आता आपल्याला अडवायला नको, की तुम्ही कमी खा, तुम्हाला त्रास होईल वगैरे. बघा, हे गुळाच्या करंज्या आणि हा पिठी साखरेच्या करंज्या. आहे का काही फरक? तर आपल्याला कढईमध्ये तूप घ्यायचं आहे आणि तूप गरम करायला ठेवायचं आहे मीडियम गॅसवर. पण तळताना आपल्याला गॅस स्लो ठेवायचा आहे. ह्यामध्ये करंजी सोडायची आहे बघा, अशा प्रकारे तापल्यानंतर. पण करंजी सोडल्यानंतर आपल्याला चमचा हळुवारपणे आपल्याला असं वरून तूप त्याच्यावर टाकायचं आहे तापलेलं. उगाच हलवायचं नाही, नाहीतर ते मग मस्त लेयर येतात. ते लेयर असे सुटले पाहिजेत. असं ते बघा, तेल वरून आपण असं तूप टाकलं की असे लेयर्स त्याचे सुटतात. एकदम तुम्ही फिरवलं तर लेयर्स तसे सुटत नाही. मग अशा प्रकारे ते पूर्ण त्याचा कलर चेंज होतो, म्हणजे व्हाईट होतं ते. आणि मग आपण ते झाऱ्याने आपण ते असे फिरवू शकतो. हे बघा किती सुंदर आपले लेयर्स ओपन झालेले आहेत. असे लेयर्स ओपन होणार. मित्रमैत्रिणींनो, तुम्ही नक्कीच हे माझे करंज्या ट्राय करून बघा, की किती सोप्या पद्धतीने आपण ते कटिंग केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे ह्या करंज्या तेलामध्ये अजिबात फुटत नाही, की आतल्या साईडला ते पूर्ण कव्हर मिळते ना त्याला, आणि लेयर्स हे बाहेरच्या साईडलाच असतात. त्याच्यामुळे ह्यात करंज्या तेलामध्ये अजिबात फुटत नाहीत आणि खूप छान प्रमाणात त्याचे प्रकारे लेयर्स येतात आणि चव पण त्याची खूप भन्नाट लागते. आणि त्याचा कुरकुरीतपणा, क्रिस्पीपणा तुम्हाला नक्कीच जाणवेल करताना. तुम्ही बघू शकता किती छानपैकी ह्याला लेयर्स आलेत. हे बघा, क्रिस्पीपणा तुम्ही म्हणजे आता फक्त बघूनच तुम्हाला जाणवतं की किती सुंदर ह्या करंज्या लागत आहेत. बघा, ही आहे साखरेची करंजी. हा माझ्या गुळाच्या करंजीचा व्हिडिओ नक्कीच तुम्ही अशा लोकांना शेअर करा, की जे घाबरून करंजी खात नाहीत. ते पण आता खायला लागतील. आणि नक्कीच तुम्ही माझा हा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण घरी नक्कीच ट्राय करून मला कमेंट्समध्ये सांगात की तुमच्या कशा करंज्या झाल्या. आणि ही आहे गुळाची करंजी. फक्त आतून थोडा फरक दिसतो, बाहेरून सगळं सेम. अशा प्रकारे टेस्टी खा आणि हेल्दी राहा. थँक्यू.